आणि ते जीवन बेडी या समयने साठा माटाने गोट सगळं डुगाय झाले सरने जाई काय करूया रे बाबू ए बोलू ए भोळा याचे कंता कैसे चुनी बाटे जाई गई आव आहे देश ऐसे बा सोचे काय सिनी काय ना ओकता वागता काय लेतो आई काय तो नगे सरबियारी कुकडावडा गरजी रेला तो आता के नारायणपुर नहीं गए नारायणपुर काय सिनी काय सोचे अरे कता करो थे बोला यार ले क्या टाइल दिया बाबू ऐसे डोंगरो बाजा बाजा भी बोलना बॉस बोलिया चारा के ट्रैक्टर बढ़िया होन जा अरे अबे काय तेला के उतरे नहीं आते बॉस बोला आया गुरे बांगी गेला रे कनी अमर बांगी गेला रे बुआ ते बीच बीच तिला तो बोलली रे दोनी बोल को तो मुड़ा मिस वाला था तो फटे हुए कर हुंजा काय करू असे टोकी मोहन ये टोकी मग काय लागत बोलू बेटी नाक्यात ये मग केले आहे तो काय सांगू आता मी ना उचलया